बद्दल काय म्हणाल? प्रथमतः आवी मोरे याचं मी मनापासून धन्यवाद बोलतो का त्यांनी आपल्या फोटोग्राफर यांना ही उत्कृष्ट जागा दिली. आजपर्यंत हल्दी लग्नामध्ये फोटोग्राफर इकडे रे तिकडे असे जागेने जो असम्मानित होत होता तो आज फोटोग्राफर मला खेळताना इथे दिसतोय. त्याची जी बोलते ना वाढलेली इज्जत एका फोटोग्राफरला समजू शकते का माझा फोटोग्राफर बंधू आज या स्तरावरती खेळतोय. आणि आमच्या संघटनेमार्फत आवी मोरेंनी हे सिद्ध करून दाखवलं की फोटोग्राफर हा कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही. तो एक कलाकार असून सुद्धा एक बोलतात नाही का स्पोर्ट्समध्ये ह्याच्यामध्येही तो रुची दाखवतो. फोटोग्राफर हा तुमच्यापर्यंत तुमच्या ज्या भावना आहेत किंवा तुम्ही जे प्रोग्राम करता हे जपून करून तुम्हाला देतो. मग तशा त्याच्याही भावना काहीतरी असतात. त्यालाही कुठेतरी असं वाटतं की मीही कुठेतरी जीवन जगावं. आणि आवी मोरेंनी हे दाखवून दिलं की फोटोग्राफर नुसतं फोटोग्राफर नसतो की तोही एक चांगला माणूस असतो. तोही खेळतो, तोही समाजात वावरतो. त्याला चांगलं स्थान द्या, त्याला मान द्या. आमच्या युनियनतर्फे आवी मोरे यांचे मी खूप खूप धन्यवाद करतोय. आणि पुढील वाटचालीसाठी मी त्याचे आजपर्यंत मी कधी भाषण वगैरे जास्त केले नाही. काय चुकलं असेल तर माफ करा. पण